अग्रस कोणप्पा, तो तो तुझ्या मुलीच्या कर्तृत्वावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करत आहेस, पण मी तुझ्या मुलीला हस्तगत करून तुझी ही करोडोची प्रॉपर्टी मिळवणार. सोली ही माहिती एवढी कमी निघेल हे स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. म्हणजे त्या शेण्या मेंढ्या लागणाऱ्या मुलासोबत फक्त टाइमपास करत होती आणि त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी या आदेश सोबत लग्न करून मोकळी झाली. पण साला या सगळ्यामध्ये माझी सोन्याची अंडी देणारी कोंबडी माझ्या हातून निघून जात आहे. त्याचं काय?